नमस्कार रसिको हो, मी सर्वज्ञ मोरे. स्माइल विथ सर्वज्ञ प्रदर्शित गझल सम्राट या कार्यक्रमामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. गझल सम्राटच्या आजच्या चौथ्या भागात सादर करीत आहे एल्गार. शब्दांकन गझल सम्राट सुरेश भट. अद्यापही सूर्याला माझा सराव नाही, अद्यापही सूर्याला माझा सराव नाही, अद्यापही पुरेसा हा खोल घाव नाही. येथे पिसून माझे काळीज बैसलो मी, येथे पिसून माझे काळीज बैसलो मी, आता भल्या भल्यांच्या हातात डाव नाही. हे दुःख राजवरखी, हे दुःख राजवरखी, ते दुःख मोरपंखी, हे दुःख राजवरखी, ते दुःख मोरपंखी, जे जन्मजात दुःखी त्यांचा निभाव नाही. त्यांना कसे विचारू कोठे पहाट गेली, त्यांना कसे विचारू कोठे पहाट गेली, त्यांच्या पल्याड त्यांची कोठेच धाव नाही. जी काल पेटली ती वस्ती मुजोर होती, जी काल पेटली ती वस्ती मुजोर होती, गावात सज्जनांच्या आता तणाव नाही. झाले कुठे फरारी संतप्त राजबिंडे, झाले कुठे फरारी संतप्त राजबिंडे, कोठेच आसवांचा बाका बनाव नाही. गर्दीत गारद्यांच्या सामील रामशास्त्री, गर्दीत गारद्यांच्या सामील रामशास्त्री, मेल्या विना मढ्याला आता उपाव नाही. जावे कुण्या ठिकाणी उद्ध्वस्त पापियां, जावे कुण्या ठिकाणी उद्ध्वस्त पापियांनी, संतातही घराच्या राखेस भाव नाही. उच्चारणार नाही कोणीच शापवाणी, उच्चारणार नाही कोणीच शापवाणी, तैसा ऋषी मुनींचा लेखी ठराव नाही. साध्याच माणसांचा एल्गार येत आहे, साध्याच माणसांचा एल्गार येत आहे, हा थोर गांडुळांचा भोंदू जन्माव नाही. ओठी तुझ्या न आले अद्याप नाव माझे, ओठी तुझ्या न आले अद्याप नाव माझे, अन ओठ शोधण्याचा माझा स्वभाव नाही, अन ओठ शोधण्याचा माझा स्वभाव नाही, माझा स्वभाव नाही. पुनश्च एकदा गझल सम्राट सुरेश भट साहेब यांना मानाचा मुजरा. भेटूया पुढील भागात सुरेश भट साहेबांच्या लेखणीतून अवतरलेल्या शब्दसुंगांसह. तोपर्यंत काळजी घ्या, धन्यवाद. इतकीच मला जाताना सरणावर कळले होते, मरणाने केली सुटका, सुटका जगण्याने छळले होती, छळले होती, छळले होती, छळले होती.